नमस्कार. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीच्या आजच्या रेसिपीत आपलं स्वागत. आज आपल्याला झटपट भाजी पाहिजे आहे सकाळच्या गडबडीत डब्यासाठी. चला तर मग पाहूया आपली आजची रेसिपी. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा माझी रेसिपी पाहत असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो लाईक व शेअर करायला विसरू नका. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी 4 वाटण शेअर केलेले आहेत. ते रोजच्या गडबडीमध्ये तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग वेळ न घालवता पाहूया आपली आजची रेसिपी. पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवले. अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. पाण्याला थोडीशी उकळी आली की त्यामध्ये 1 वाटी सोयाबीन टाकून घ्यायचे आणि 10 मिनिटासाठी ते उकळून द्यायचे. आपलं सोयाबीन उकळते तोपर्यंत गॅसवर कढई ठेवली मी. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. आता त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे चिरलेला. 1 मोठा कांदा चिरलेला टाकून घ्यायचा आहे. कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. सोयाबीन छान उकळले. आता त्या गॅस बंद करून सोयाबीन त्यातनं काढून घ्यायचे. आता कांद्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घेतले मी. 2 चमचे मिरची पावडर टाकून घेतली. 1 चमचा कांदा लसूण मसाला व अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचे. मिक्स करून 1 मोठा टोमॅटो त्याची प्युरी करून घेतली होती मी, ती टाकून घ्यायची. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचे. आता त्यामध्ये 1 चमचा धनेपूड व 1 चमचा जिरेपूड टाकून घेतले. मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकून घ्यायची थोडीशी चिरलेली आणि नंतर सोयाबीन टाकून घ्यायचे. सोयाबीन मिक्स झाले की त्यावर झाकण ठेवायचे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला घेत आहे. हा मसाला याआधी माझ्या वाटणच्या रेसिपीमध्ये मी दाखवलेला आहे. लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ते 4 चमचे घेतलेले आहे. 2 चमचे पाणी घालायचे आणि त्याची बारीक मिक्सरला फिरून घ्यायचे, बारीक पेस्ट करायचे. पेस्ट तयार झाली. आता हीच पेस्ट सोयाबीनच्या भाजीमध्ये टाकून मिक्स करायचे. थोडंसं पाणी घालून घेतले मी मिक्सरच्याच भांड्यामधले. अजून थोडं अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचे. भाजीला अशी छान उकळी आली. आता शेवट त्यात मीठ टाकून घ्यायचे. अर्धा ते पाऊण चमचा मिक्स करायचे. 2 मिनटं असंच हलवत राहायचे. आता यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली मी, ती हातावर चोळून घातली आणि चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची. आपली भाजी आता मस्त तयार झाली. कशी वाटली तुम्हाला ही भाजी हे नक्की सांगा आणि हो चॅनल सबस्क्राईब करायला व लाईक व कमेंट करायला विसरू नका.